गुड इवनिंग स्टूडेंट। क्लास एम कॉम सेमिस्टर सेकंड, सब्जेक्ट फायनान्शियल एनालिसिस एंड कंट्रोल। त्याचप्रमाणे टी वाय बी कॉमचा जो क्लास आहे, तर त्यातील ॲडव्हान्स अकाउंटिंग पेपर सेकंड या दोन्हींमध्ये जो रेशो अनालिसिसचा टॉपिक आहे, त्या रेशो अनालिसिसच्या टॉपिकचा आज आपण क्वेश्चन पेपरचं सोल्युशन पाहतोय। एप्रिल 2022 एम कॉमची जी क्वेश्चन पेपर आहे फायनान्शियल अनालिसिस अँड कंट्रोल, तर या क्वेश्चन पेपर मधील हा प्रॉब्लेम आहे, त्याचा आज आपण सोल्युशन पाहतोय। तर सुरुवात करूया। बघा हा प्रॉब्लेम आहे, एप्रिल 2022 जी क्वेश्चन पेपर आहे त्या क्वेश्चन पेपर मध्ये आलेला प्रॉब्लेम आहे, आणि या प्रॉब्लेमसाठी 15 मार्क्स होते। त्याला ऑर थेरीचा क्वेश्चन होता आणि 15 मार्काला हा प्रॉब्लेम विचारलेला होता। जो थेरीचा क्वेश्चन आहे, तर आपण थेरी नंतर एकाच लेक्चर मध्ये पाहणार आहोत, आपण आता फक्त प्रॉब्लेम आणि त्याचं सोल्युशन घेतोय। तर आपल्याला प्रिपेअर करायला सांगितलं होतं ट्रेडिंग अकाउंट, ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट। गिवन इन्फॉर्मेशन होती कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड 16 लाख, ग्रॉस प्रॉफिट रेशियो 20%, ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस आहेत त्याचा रेशियो दिलाय 7%, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन रेशियो आहे 5%, नॉन ऑपरेटिंग इन्कम टू सेल्स आहेत 8%, आणि फायनान्शियल एक्सपेन्सेस जे आहेत ते इक्वल टू सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस सांगितले होते। तर फर्स्ट आपण काय करणार आहोत, सेल्स कॅल्क्युलेट करून घेणार आहोत। मग त्यासाठी कॅल्क्युलेशन घेते आपण सेल्सचं, कॅल्क्युलेशन ऑफ सेल्स। मग ज्यावेळी आपण कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड काढतो, तर त्यावेळी आपण फॉर्म्युला लिहितो सेल्स मायनस ग्रॉस प्रॉफिट। मग सेल्स काढायचे असतील तर आपण फॉर्म्युला लिहिणार आहोत कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड प्लस ग्रॉस प्रॉफिट। मग आता कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड प्लस ग्रॉस प्रॉफिट, ग्रॉस प्रॉफिटची परसेंटेज आपल्याला माहिती आहे, परसेंटेज किती सांगितले 20%, म्हणून आपण सेल्स अज्युम करणार 100। मग जर प्रॉफिट 20% असेल ग्रॉस प्रॉफिट, तर कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड किती येईल, 80 येतील, कारण की 100 मधून 20 मायनस केले म्हणजे किती येतील, 80। मग इथे आपण एक इक्वेशन मांडणार आहोत, इक्वेशन काय, तर 80 साठी म्हणजे 80% साठी 16 लाख आहेत, 16 लाख आहेत इथे दिलेले प्रॉब्लेम मध्ये, तर 20 साठी किती, म्हणजे यावरून आपल्याला ग्रॉस प्रॉफिट मिळेल। मग तिरकस गुणाकार करून 1,60,000 × 20/80 असं आपण कॅल्क्युलेशन करतोय। 1,60,000 × 20/80 कॅल्क्युलेशन करून आपला ग्रॉस प्रॉफिट जो आहे तो आलेला आहे 4 लाख रुपये। मग आता 4 लाख कॅल्क्युलेट करून ग्रॉस प्रॉफिट आलाय। सेल्स काढायचे असतील तर आपल्याला कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड दिलेले 16 लाख, त्यामध्ये ग्रॉस प्रॉफिट ऍड करावा लागेल, म्हणून सेल्स बरोबर 16 लाख अधिक 4 लाख बरोबर सेल्स आले 20 लाख रुपये। मग आता आपल्याला सेल्स मिळाल्यानंतर पुढचे जे कॅल्क्युलेशन आहे ते इझी झाले। ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस रेशो 7% सांगितलं, ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस रेशो किंवा कोणताही एक्सपेन्सेस रेशो जेव्हा आपण काढतो, तर तेव्हा तो एक्सपेन्सेस छेद सेल्स घेतो आणि गुणिले 100 करतो। मग आता या ठिकाणी आपण काय करतोय, तर 7% सांगितलंय, मग जेव्हा आपण ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस छेद सेल्स घेणार आहोत, तर तेव्हा ऍटोमॅटिकली आपण सेल्सने परसेंटेजला गुणणार आहोत। त्यामुळे मी डायरेक्ट कॅल्क्युलेशन केलेलं आहे फॉर्म्युला न लिहिता। सपोज तुम्हाला फॉर्म्युला लिहायचं असेल तर तुम्ही फॉर्म्युला देखील यामध्ये इन्सर्ट करू शकतात, या पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला लिहू शकता। जर समजा 7% तुमचा ऍडमिनिस्ट्रेशन रेशो आहे, तर तुम्ही फॉर्म्युला असा लिहू शकतात की ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस, सॉरी हा ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस छेद सेल्स, या पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला लिहू शकता। आणि मग फॉर्म्युल्यामध्ये किमती जर आपण टाकल्या, तर ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस आपल्याला माहित नाही पण सेल्स माहितीये, म्हणून ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस 7% बरोबर ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस छेद 20 लाख, कारण की सेल्स माहिती आहे आपल्याला 20 लाख आहेत म्हणून। मग आता हे 20 लाख तिकडे गेले म्हणजेच काय होणार, भागाकाराला होते जाताना गुणाकाराला जाणार, म्हणजेच आपल्याला 7% कशावर काढावे लागतील, 20 लाखावर, ते आलेले 1,40,000। तर मी असं फॉर्म्युला न लिहिता डायरेक्ट कॅल्क्युलेशन केलं होतं, तर तुम्ही डायरेक्टही करू शकता किंवा या पद्धतीने प्रत्येक खर्चाला फॉर्म्युला लिहा ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस छेद सेल्स म्हणून, तसा लिहिला तरी चालेल, किंवा डायरेक्ट या पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं की 7% ऑन 20 लाख, सेल्स वर 27% कॅल्क्युलेट केले तरी चालतील, तर ते आलेत 1,40,000। त्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस सांगितलेत रेशो 5%, 5% म्हणजे सेल्स वरच काढायचे आपल्याला 5%,
म्हणून सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस बरोबर 5% ऑन 20 लाख, ते आले 1 लाख रुपये. आणि फायनान्शियल एक्सपेन्सेस जे आहेत, किंवा त्यालाच आपण फायनान्स कॉस्ट देखील म्हणतो, तर ते फायनान्शियल एक्सपेन्सेस ते आहेत सेम सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस इतके. मग सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस किती, 5%, किंवा तुम्ही डायरेक्ट अमाऊंट जरी घेतली, कारण आपण ती कॅल्क्युलेट केलेली आहे, तरी चालेल. पण मी 5%च घेतले आणि 5% पुन्हा 20 लाखावर काढून दाखवले, ते आले 1 लाख रुपये. आता आपल्याला तीन खर्च मिळालेले आहेत, ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस आणि फायनान्शियल एक्सपेन्सेस. त्याचबरोबर नॉन ऑपरेटिंग इन्कम सांगितलं, इन्कम सेल्सवर 8%, म्हणून आपण सेल्सवर तो 8% काढला. सेल्स आहे 20 लाख रुपये, 20 लाखावर 8% नॉन ऑपरेटिंग इन्कम कॅल्क्युलेट केला. 20 लाखावर 8% म्हणजे तो आला 1,60,000 रुपये. याप्रमाणे आपण इन्कम्स आणि एक्सपेंडिचर कॅल्क्युलेट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला प्रिपेअर करायचे ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, जे आपण कंबाइंड प्रिपेअर करतोय. ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हा फार छोटा प्रॉब्लेम आहे आणि तो 15 मार्कांसाठी होता, इजी आहे. फक्त तुम्हाला पहिली जी कन्सेप्ट आहे ना, सेल्स कॅल्क्युलेट करायची, ती समजली पाहिजे. ती जर समजली तर तुम्ही बाकीचे कॅल्क्युलेशन इझिली करू शकता. ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपण कॅल्क्युलेट करतोय, तर त्यासाठी हे अकाउंट प्रिपेअर करण्यासाठी आपल्याला जी गिवन इन्फॉर्मेशन आहे, त्यामध्ये कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड आपण डेबिटला घेणार आहोत, कारण की कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड जे असतात ते ओपनिंग स्टॉक प्लस परचेसेस प्लस एक्सपेन्सेस ऑन परचेसेस मायनस क्लोजिंग स्टॉक करून आलेले असतात, तर ते आपण डेबिट साइडला घेतोय. कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साइडला 16 लाख रुपये. त्यानंतर सेल्स आपण कॅल्क्युलेट केले वर्किंग नोट मध्ये, ते आलेले 20 लाख रुपये. मग बाय सेल्स 20 लाख. आता 20 लाख क्रेडिट टोटल डेबिटला मांडली, त्यातून 16 लाख वजा केले, बरोबर आपण जो कॅल्क्युलेट केलेला ग्रॉस प्रॉफिट आहे तो आलेला आहे 4 लाख रुपये. इथे पण आपण ग्रॉस प्रॉफिट वर्किंग नोट मध्ये कॅल्क्युलेट केला होता, तो पण 4 लाखच आहे, म्हणजे कॅल्क्युलेशन बरोबर आहे. आता ग्रॉस प्रॉफिट कॅरीड डाऊन केलाय 4 लाख रुपये, दोन्ही साइडची टोटल 20 लाख 20 लाख दाखवलेली आहे. इथे आपलं ट्रेडिंग अकाउंट कम्प्लीट झालं. आता हा ग्रॉस प्रॉफिट आपण ब्रॉड डाऊन करणार आहोत क्रेडिट साइडला. बाय ग्रॉस प्रॉफिट ब्रॉड डाऊन, सॉरी कॅरीड डाऊन नाही, ब्रॉड डाऊन. तर ब्रॉड डाऊन केलेला आहे 4 लाख रुपये. आणि आता बाकीचे जे खर्च आहेत, ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस, फायनान्शियल एक्सपेन्सेस, ते आपण डेबिट साइडला घेतोय. मग डेबिट साइडला घ्या ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस 1,40,000, त्यानंतर टू सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस ते आहेत 1 लाख, आणि टू फायनान्सिंग एक्सपेन्सेस ते पण आहेत 1 लाख. तर याप्रमाणे, सॉरी फायनान्सिंग नाही, फायनान्शियल आहे, फायनान्शियल, हां फायनान्शियल एक्सपेन्सेस 1 लाख. याप्रमाणे आपण एक्सपेन्सेस लिहिले. आता इन्कम लिहा, इन्कम आहे नॉन ऑपरेटिंग इन्कम, तो घ्या क्रेडिट साइडला. बाय नॉन ऑपरेटिंग इन्कम 1,60,000. आता आपण अकाउंट क्लोज करणार आहोत क्रेडिट साइडची टोटल 4 लाख रुपये ग्रॉस प्रॉफिट आणि 1,60,000 नॉन ऑपरेटिंग, टोटल आली 5,60,000. डेबिटला मांडा 5,60,000, त्यातून डेबिटचे 1,40,000, 1 लाख आणि 1 लाख, म्हणजे 3,40,000 वजा करा. वजा करून नेट प्रॉफिट कॅरीड डाऊन आलेला आहे 2,20,000. याप्रमाणे आपलं ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट प्रिपेअर झालंय. परंतु हे अकाउंट प्रिपेअर करण्यासाठी आपल्याला आधी काही वर्किंग नोट घ्याव्या लागल्या. त्यामध्ये पहिली वर्किंग नोट घेतली आपण सेल्सची, सेल्स कॅल्क्युलेट केले. त्यानंतर दुसऱ्या वर्किंग नोट मध्ये आपण ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस कॅल्क्युलेट केले. तिसऱ्या वर्किंग नोट मध्ये सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस कॅल्क्युलेट केले. चौथ्या वर्किंग नोट मध्ये फायनान्शियल एक्सपेन्सेस कॅल्क्युलेट केले. आणि पाचव्या वर्किंग नोट मध्ये आपण नॉन ऑपरेटिंग इन्कम ऑन सेल्स कॅल्क्युलेट केलेलं आहे. ते सर्व पर्सेंटेज मध्ये दिलेले होते, ते सर्व पर्सेंटेज आपण सेल्स वर कॅल्क्युलेट केलेले. किंवा तुम्ही या पद्धतीने एक्सपेन्सेस रेशो जर काढायचा असेल तर तो खर्च वरती घ्यायचा आणि त्याला सेल्सने डिवाइड करायचं असतं. गुणिले 100 असतातच, परंतु इथे पर्सेंटेज डायरेक्ट दिलेले असल्यामुळे आपण काय केलेलं आहे, तर जेवढे तुम्हाला पर्सेंटेज सांगितलेले होते गुणिले सेल्स करून डायरेक्ट अमाऊंट काढले. किंवा तुम्ही फॉर्म्युला जरी वापरला तरी फॉर्म्युला वापरताना देखील आपण इकडे 20 लाख भागाकारायला होते जाताना गुणाकारायला गेले, या पद्धतीने कॅल्क्युलेट केला तरी चालेल. मी एक कॅल्क्युलेशन फॉर्म्युला टाकून कॅल्क्युलेट करून दाखवलेले, बाकीचे कॅल्क्युलेशन डायरेक्ट पर्सेंटेज मी कॅल्क्युलेट केलेले आहे. तर इथे आपला हा प्रॉब्लेम कम्प्लीट झालेला आहे. अतिशय इझी प्रॉब्लेम होता. फक्त यामध्ये तुम्हाला हे जज करणं महत्वाचं होतं की ग्रॉस प्रॉफिट हा 20% आहे, म्हणजे कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड किती आहे, 80% आहे.
आणि सेल्स किती असणार आपण अज्युम करतो 100 अज्युम करतो. म्हणून मग हे इक्वेशन मांडून आपण पहिल्यांदा काय फाइंड आउट केलेलं आहे, तर आपण पहिल्यांदा फाइंड आउट केले 20% अमाऊंट म्हणजे ग्रॉस प्रॉफिटचे. तर मी इथे 100% अमाऊंट म्हणजे सेल्स पण फाइंड आउट करू शकले असते, पण मी आधी ग्रॉस प्रॉफिट फाइंड आउट केला, नंतर मग दोन्हींची बेरीज करून सेल्स कॅल्क्युलेट केले, ते आले 20 लाख रुपये. हे महत्वाचं कॅल्क्युलेशन होतं. बाकीचे कॅल्क्युलेशन मग सर्व त्यावर डिपेंड होते. मग त्याप्रमाणे आपण पुढच्या वर्किंग नोट सर्व कॅल्क्युलेट केल्या, ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस, फायनान्शियल एक्सपेन्सेस, नॉन ऑपरेटिंग इन्कम, आणि त्यानंतर आपण आपलं ट्रेडिंग अकाउंट जे आहे ते प्रिपेअर केलेलं आहे नेहमीप्रमाणे. कंबाईंड अकाउंट काढलं होतं, ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. इथे मी एक ओळ इन्सर्ट करते म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर समजेल की हे अकाउंट सेपरेट आहे प्रॉफिट अँड लॉसचं, वरचं ट्रेडिंग अकाउंट आहे. तर आपण ते कंबाईंड प्रिपेअर केलेलं आहे आणि नेट प्रॉफिट फाइंड आउट केलं आहे. इथे आपला हा प्रॉब्लेम कम्प्लीट झालेला आहे. हा प्रॉब्लेम एप्रिल 2022 ला क्वेश्चन पेपर मध्ये आला होता, पुणे विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीची जी क्वेश्चन पेपर आहे एप्रिल 2022 ची, फायनान्शियल अनालिसिस आणि कंट्रोल या सब्जेक्टची, त्यामध्ये आलेला आहे. आणि हा रेशो अनालिसिसचा जो टॉपिक आहे तो टीवाय बीकॉमच्या विद्यार्थ्यांना देखील युजफुल आहे, ऍडव्हान्स अकाउंटिंग या सब्जेक्टच्या अंडर. सो दोन्ही क्लासचे विद्यार्थी हा प्रॉब्लेम रेफर करू शकतात. त्याचप्रमाणे अदर युनिव्हर्सिटीज किंवा अदर कोर्सेस मध्ये जर रेशो अनालिसिसचा प्रॉब्लेम असेल तर ते देखील विद्यार्थी हा टॉपिक किंवा हा जो व्हिडिओ आहे तो रेफर करू शकता. थँक्यू. पुन्हा एकदा सर्व सोल्युशन तुम्हाला दाखवते मी. थँक्यू.